पोर देखील तर कावडी खेळतो आम्हाला कावडी खेळायचं हो चला अरे आमची कावडी खेळला पण चल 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 जाऊ डाकी जाता ए बना कावडी खेळवा बना कावडी खेळवा किरे पिल्ला बात सांग मौसा केळे होता मैं तुझी की सांगू तुला बाचा बोलचो चल देख घेवा तो जोकर को मैं सब्सक्राइब करंत लाईक करंत